बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. जनतेनं कुठल्याही आमिषाला भूलतापानं बळी पडू नये. मालवण शहराचा विकास करण्याची धमक ही फक्त आमदार निलेश राणेंमध्येच आहे. त्यामुळे जनतेनं शिवसेनेच्या पाठीशी राहावं असं आवाहन शिवसेना नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ममता वारडकर यांनी केलं आहे. मालवण नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. शिवसेनेचे उमेदवार ममता वराडकर या आता आपल्यासोबत आहेत. एकूणच कसा प्रतिसाद त्यांना या निवडणुकीच्या निमित्ताने मिळतोय ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मॅडम, आपण 2 टर्म नगरसेवक म्हणून निवडून आलेला होता. 2 टर्म या प्रभागाचं नेतृत्व केलं होतं. आता तुम्हाला आमदार राणे, निलेशजी राणे यांनी नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे. कसा शहरात प्रतिसाद मिळतोय? आज प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. एकूणच जनतेचा प्रतिसाद कसा आहे? जनतेचा प्रतिसाद खूप चांगला आहे. प्रत्येक घर टू घर जाऊन आम्ही प्रचार करत आहोत. खरोखरच सगळ्यांची चांगली रिस्पॉन्स आहे. ते म्हणतात की मालवणचा मालवण पर्यटन जिल्हा म्हणून जाहीर झाला आहे आपल्या नारायण राणे साहेबांच्या ह्याच्यात. त्याच्यामुळे ते म्हणतात की तुम्ही चांगलं काम करा, मग आम्ही तुम्हाला भरघोस मताने निवडून देऊ आणि माझा विजय हा नक्की आहे. खरोखरच लोकांचा चांगला प्रतिसाद. गेली जवळजवळ 4 वर्ष मालवण शहरामध्ये प्रशासन राजवट होती. त्याच्यामुळे थोडी कामं स्तब्ध झालेली होती. पण आता गेल्या वर्षभरासाठी आपले निलेश राणे साहेब आमदार म्हणून उभे राहिले आणि ते निवडून आले. आम्ही त्यांना भरघोस मताने निवडून दिले आणि ह्या शिंदे शिवसेनेच्या धनुष्यबाणावरच ते निवडून आले आहेत. तशी मला पण त्यांनी आता उमेदवारी दिली आहे की धनुष्यबाणातून निवडून येण्यासाठी. आणि मी येईन निवडून, हे 100% आहे. पण आता निलेश साहेबांचं एकच ध्येय आहे की स्वच्छ सुंदर असं मालवणाचा विकास करायचा. नळपाणी योजना असेल किंवा आपली रस्त्याची कामं असतील. आणि मी आता डोर टू डोर घराघरामध्ये गेली तेव्हा तिथे मला एकच हे झालं, मच्छर असेल किंवा सांडपाण्याचा. कालच निलेश साहेबांशी आमचं बोलणं वगैरे झालं. ते ध्येय सांगितलंय कचऱ्याचं संकल्पना करून पूर्ण घरोघरी डस्टबिन देण्यात येईल. ओला कचरा, सुका कचरा, पूर्ण स्वच्छता वगैरे त्यांचं हे एक ध्येय आहे की पूर्ण मालवण स्वच्छ पाहिजे. आपल्याकडे पर्यटन जास्त असल्यामुळे आपली मालवणची लोकसंख्या कमी आहे, पण पर्यटनासाठी लोक येतात. त्यांना स्वच्छ आणि सुंदर मालवण दिसलं पाहिजे. तसेच आपल्या समुद्रकिनारे पण स्वच्छ दिसले पाहिजे. आपल्या मालवण शहरामध्ये समुद्रकिनारा जास्त प्रमाणात आहे, त्याच्यामुळे ते स्वच्छ दिसले पाहिजेत, हेच त्यांचं हे आहे आणि ते करून घेतील या आमची आशा आहे माझी. एकूणच नळपाणी योजना असेल. नळपाणी योजनेचं म्हणाल तर आता पहिल्यांदा आम्ही रेवताळे ते पाण्यासाठी साठवण केली होती, पण ते पाणी पूर्ण आता आपल्या मालवण शहरामध्ये 10 मजली बिल्डिंग होत आहे. मग त्यापर्यंत ते पोचणं पाणी शक्य नाही. म्हणून निलेश साहेबांनी कुंभारमाड येथे मोठी प्रकल्प उभा करून त्याच्यातून पूर्ण घराघरात स्वच्छ आणि पिण्याजोग पाणी देण्याची त्यांची मोठं ध्येय आहे. संकल्पनेवर त्यांचं एक मोठं असं ध्येय आहे की पूर्ण मालवण शहर जर आपले नगरपालिकेवर आपला शिवसेनेचा झेंडा लागणारच आहे 100%.
आणि मालवणचा विकास हे निलेश साहेबच करतील, कारण ते आमदार आहेत आणि मोठ्या प्रमाणात निधी तेच आणू शकतात मालवणमध्ये. आणि आपलं पूर्ण शहर स्वच्छ सुंदर हे त्यांची संकल्पनाच आहे. आणि त्याशिवाय आपलं मालवण शहरामध्ये पर्यटक आल्यामुळे ट्रॅफिकची मोठी समस्या आपल्या मालवणमध्ये आहे. ही समस्या त्यांनी पूर्णपणे लिंक रोड करून सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. मध्ये 246 महिला बचत गट आहेत आणि खरोखरच त्या महिला सगळ्या बचत गटामार्फत काम करत आहेत. पूर्ण मालवण शहरामध्ये आपले जेटी असेल किंवा रॉक गार्डन असेल किंवा आपलं सिंधुदुर्ग किल्ला आहे वरती, पूर्ण तिकडे बचत गटामार्फत त्या महिलांनी स्टॉल लावले आहेत. आणि त्यासाठी निलेश राणे साहेबांनी भरपूर असं सहकार्य त्यांना केलेलं आहे. आपण महिलांचे बचत गट आहेत, त्या बचत गटामार्फत निलेश साहेबांनी भरपूर अशा योजना जाहीर केलेल्या आहेत. त्यामार्फत आम्ही पूर्णपणे प्रयत्नशील राहणार महिलांना काहीतरी हाताला काम देण्यासाठी. आणि आपले खासदार साहेब नारायण राणे साहेब असतील, 2 डिसेंबर 2025 रोजी जी निवडणूक होईल त्यावेळी आपण आपल्या मालवणच्या जनतेने बहुमताने शिवसेनेला निवडून देणारच आहेत हे आम्हाला माहिती आहे. पण निवडून देतीलच. आमचा शिवसेनेचाच झेंडा नगरपालिकेवर होईल आणि त्यामुळे सगळं आपले निलेश राणे साहेब किंवा आमदार आमचे पूर्ण ताकदीनिशी मालवण शहरांचं जी काय त्यांची संकल्पना आहे ते पूर्ण करतील. शहराच्या विकासासाठी आमदार निलेश राणेशिवाय पर्याय नाही. आणि आता इतर कुठच्याही भूलथापांना तुम्ही बळी पडू नका. आपलं बहुमूल्य मत आहे ते फक्त शिवसेनेला द्या. शहराचा विकास करण्याची धमक आमदार निलेश राणे साहेबांमध्येच आहे.